सुरुवातीला आमची दिल बघा आणि इकडे बघा आज काय दाखवते त्यांना पाऊस. एवढा पाऊस पडत आणि हेवी जोरात पाऊस आला ना. अरे वा वा वातावरण एकदम थंड झालं. 2 दिवस किती गरम होत होता. चला पटापट प्लेट घेऊन या. अरे वा नवीन रेसिपी आणि नवीन कढईमध्ये नवीन रेसिपी. तेच ते कढई सर्व करायची आहे ना. चला प्लेटी घेऊन या पटापट. त्या बॉक्स भरून पार्सल करू. बॉक्स भरून पार्सल करा. पार्सल कसं करणार लॉकडाऊन झाला ना परत. हा नाही एवढं थोडंसं स्ट्रिक्ट केलंय पण जास्त नाही. पण हे एक गोष्ट आहे आपण रोज आपल्या आजूबाजूला देतो. आज आपल्या सबस्क्रायबरला देऊया का सर्वांना. नवीन नवीन पाहिजे का सांगा. बघा वडी हलवा. चला तुम्हाला ह्याची रेसिपी देतो म्हणजे तुम्ही तुमच्या घरी बनवा है ना. एकदम मस्त. नमस्ते. गव्हाच्या पिठाच्या चिकापासून मी हलवा बनवते. हे बघा ही 1 वाटी आणि ही 1 वाटी अशी 2 वाट्या मी पीठ घेतलंय. आम्ही पीठ आहे ना गव्हाचं घेतलेलं आहे. आपल्या चपातीला घेतो ना ते पीठ गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते पाणी टाकून आहे ना त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. आपल्या चपातीचं पीठ मळतो ना तसं आपल्याला मळून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे आपलं पीठ बघा साधा मळून झालाय. त्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही. आता आपल्याला याचे आहे ना असे गोळे करायचे. असे छोटे छोटे त्याचे असे जरा गोळे करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी थंड आहे. साधा पाणी आहे. पिठाच्या वरती पाणी ओतायचं आणि आता आपल्याला आहे ना 3 तास झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला आता 3 तासाच्या नंतर दाखवेन. आमची दिल बघा इकडे झोपली आहे. दिल झाली तुझी झोप. उठ आता उठ उठ. हे बघ आपण काय करायचं आहे बघ. हे बघ इकडे बघ हे बघ काय करते. हे बघ काय करते बघते बघ अशी. हे बघ काय करते. चल ये तू पण ये करायला. हे आपले आता 3 तास झाले आहेत बघ. हे पीठ मळून पाणी टाकून ठेवलं होतं ना. हे आता काय करायचं माहितीये. हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये सगळं कुस्करून घ्यायचं आहे. पीठ आहे ना हे असं रबरासारखं झालंय. हे सगळं हळूहळू आहे ना कुस्करून घ्यायचं सगळं. सगळं पीठ मी त्याच्यामध्ये कुस्करून घेतलंय. आता हे पीठ काय करायचं माहितीये का अशी चाळण घ्यायची. नाहीतर आपल्याकडे गाळणी असेल ना आपली चहाची गाळणी वगैरे असते ना ती गाळणी घ्यायची आणि हे पीठ आपलं त्याच्यामध्ये गाळून घ्यायचं. आता माझ्याकडे चाळण आहे पिठाची. मी त्याच्यामध्ये आता घेते चाळून. खाली येईल ते आपल्याला जमा करायचं आहे ना. खाली येईल ते आणि वरती त्याचं गाळ राहील. सर्व गाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पूर्ण पीठ आहे ना सगळं गाळून घेतलंय बघ चाळणीने. आणि हा असा पिठाचा गाळ आलाय. आता आपण टाकून द्यायचा. आता हे आहे ना आपलं पाणी कमी असेल ना तर त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी ओतायचं. म्हणजे जेवढं पाणी ओततं ना तेवढं चांगलंच आहे. पण ते पाणी वरतीच येणार आहे. खाली गाळ बसणार आहे. हे आपल्याला पाणी वरचं फेकून द्यायचं आणि गाळ आपलं घ्यायचं आहे खालचा. आता मी झाकून ठेवते आपल्या 2-3 तासासाठी. चांगला 3 तासासाठी झाकून ठेवते. हे आपलं पीठ ठेवलेलं 3 तास झाले. 3 तास झाले बरोबर. आणि त्याच्या वरती बघ पुरं पाणी आलेलं आहे. हे वरचं आहे ना पुरं पाणी काढून टाकायचं आहे. जोपर्यंत आतला चीक गळत नाही ना तोपर्यंत पाणी येईल तेवढा काढायचा. हळूहळू काढायचा. आणि इकडे बघ कडेला चीक आहे. हा दूध. याला गव्हाच्या पिठाचा दूध बोलतात. आणि वरचं हळूहळू पाणी काढायचं बघ. नाही तर असं एकदम आपण ओतला ना तर तो सगळा चीक निघून जाणार. बघा हळूहळू करून सर्व वरचं पाणी काढून टाकलं. आणि हे बघा असं आता त्याचं ते दूध निघतोय बघा. मग आपण थांबवायचं असं. आता हे पाणी टाकून द्यायचं. हे आपण घेताना पीठ सुकं पीठ किती 2 वाट्या घेतलेलं. मग आता ह्याला 2 वाट्या साखर घ्यायचं. मग ते त्याच मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. पहिले याच्यामध्ये आहे ना कढई ठेवले बघा. गॅस पण पेटवलाय. कमी केलाय गॅस. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी साखर टाकायची आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकायचं आहे. म्हणजे अर्धा कप साखर कमी का टाकले तू. ते अर्धा कप आपल्याला कलर साठी त्याचं कॅरेमल बनवायचं आहे ना. म्हणजे अर्धा कप वापरणार आहे. पाणी किती थोडा 1.25 वाटी पाणी घ्यायचं. आता ही साखर पूर्ण साखर विरघळेपर्यंत आणि त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनिटं साखर शिजवून घ्यायची आहे. पाक म्हणजे थोडं हाताला चिपकेल असं करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळली आहे बघा. आपल्या हाताला चिपकेल ना एवढ्यापर्यंत आपल्याला ती आता जरा 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इकडे 5 मिनिटं झाली बरोबर 5 मिनिटं झाली. आणि ते आपल्याला बघायची पण गरज नाही बोटाने चिपचिप झालं काय नाही ते. म्हणजे हाताला चिपकते ना. हा असं. आता आपण काय करायचं माहितीये का. हे आता गॅस आहे ना एकदम बारीक करायचा. आणि आता हे आपली हे दूध आहे ना पिठाचं ते आपल्याला त्याच्यामध्ये आता ओतायचं आहे. पण ते ढवळून घ्यायचं चांगलं.
खाली गाळ बसलेला असतो ना. आता बघा हे पीठ आहे ना चांगलं ढवळून घेतलंय मी. आता याच्यामध्ये धार द्यायची. गॅस बारीक केलात ना मग काय टेन्शनच नाही गुटल्या व्हायचे. आता थोडा गॅस मीडियम करते. आता ह्याच्यावरती असं आपल्याला थोडा घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. हे आता ढवळत राहायचं आहे, पण ढवळायचं कसं माहिती आहे का? असा पकडायचा. हे बघा खाली जाड जाड होत आलाय, दिसलं? हा, ते असं खालून ढवळायचं. तुम्हाला टाइम पाहिजे असेल तर मी इकडे टायमर लावलेला आहे. टायमर लावून ठेव. अर्धा मिनिट झालं इकडे. दिल बघा, दिलचं खाणं पण तिकडेच ठेवलंय. एग, आज एग डे आहे. आलेत ना गुटल्या व्हायला. आणि आता पिठाचे गुटल्या नाही झालेत आहे, ते आपले चीक आहे ना, दूध आहे ना, ते दुधाचे गुटल्या व्हायला आले. 2 मिनिटं झाले तिकडे. आणि आता आपण हात जरा फास्ट चालवायचा. इकडे आमचे 2.5 मिनिटं झालेले आहेत. हे बघ घट्ट व्हायला आलाय ना. आता मी काय करते माहिती आहे का? हे आता आपल्याकडे शेगडी एक आहे ना, हे जरा उतरून ठेवते आणि आपल्याला ते कलरचं करायचंय ना, कॅरीमल, ते करते. हे आता कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा घी टाकते. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर. आता टोटल 2 वाटी झाली. ह्याच्यात अर्धी वाटी आणि ह्याच्यात 1.5 वाटी. 1.5 वाटी. हा, आता याच्यात आपण घी टाकलंय तेवढंच ना, तूप टाकलंय, पाणी वगैरे याच्यात काहीच नाही टाकायचंय. आणि गॅस आहे ना फुल करायचा आहे. जर विरघळली साखर वर. आता याला आपल्याला कलर येईपर्यंत, म्हणजे हा आपला ओरिजिनल कलर. आता आपल्याला समजा हे नाही करायचं असेल ना, तर 2 वाट्या साखर त्या पाकामध्ये टाकायची पहिलीच. आणि आपण ऑरेंज कलर, लाल कलर, कोणता कलर पाहिजे असेल तर तो टाकायचा त्या पाण्यामध्येच, पाकामध्येच. कलर येत राहिलाय ना. आता बस झाला काय कलर? आता हा आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचा आहे. कलर झाला ते लाल. आणि पटापट टाकायचं आणि पटापट हलवून घ्यायचा. साखरेचा पाक टाकला ना आपला की असं पटकन ढवळून घ्यायचा, नाही तर काय होतं माहितीये का? साखर वरती सुकेल. आता मी ढवळून झालं ना. आता आपल्याला गॅसवर ठेवायची. आता तुम्हाला पण बनवायचं असेल ना, तुम्ही पण असंच करा. खाली उतरून घ्यायची कढई आणि ढवळायचं चांगलं, नंतर गॅसवर ठेवायची. थोडा गॅस आहे ना वाढवलाय, आता बारीक होता ना एकदम. आता याला आपल्याला किती वेळ अजून बघूया. आता अजून आपल्याला याच्यामध्ये घी टाकायचं आहे. असं चांगलं ढवळून घ्यायचा. घट्ट झालाय, अजून याच्यामध्ये घी टाकायचं. आता मी याच्यामध्ये घी टाकायची सुरुवात करते. एक एक चमचा करत आपल्याला 1 वाटी तूप घेतलाय. हे बघ, त्यात एक एक चमचा करत आपल्याला त्याच्यामध्ये घी टाकायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला असं शिजवत 1 वाटी ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे, तर तो आपला चांगला हलवा बनतो. आता आपल्याला काय वाटेल, हे आपला हलवा बनला. अजिबात झालं नाही आहे. हे हलवा आहे ना तेवढा तो घी पिणार. ते जरा सर्व शायनी दिसायला लागलं. जरा ते साजूक तूप सर्व लागलंय, त्याला लागतंय ना त्याला. आता सर्व तुपात शिजतंय पूर्ण. आता तुपातच शिजवायचं आहे ते सर्व संपवलंस ना तूप? हा, सर्व संपवला. आणि लागला तर अजून घेऊ बी शकते थोडा, अजून 1-2 चमचा. जोपर्यंत आपली कढई सोडत नाही ना, तोपर्यंत आपल्याला घी टाकत शिजवत राहायचा. तू अजून तूप टाकलं याच्यात? हा, तूप टाकला म्हणजे आपण आता मी छोटी वाटी घेतली होती ना ती, म्हणजे ती वाईट वाटी तेवढीच आपल्याला घ्यायला लागेल. हा, तेवढीच घ्यायची.
तूप पण ना, हा म्हणजे माप त्याच्याप्रमाणेच घ्यायचा. त्याच्याप्रमाणेच घ्यायचा माप. ते आपण 2 वाटी वापरले ना साखर. हा 2 वाटी पीठ, 2 वाटी साखर आणि 1 वाटी घी. मापच आहे ना तो. हा हलवा आहे ना त्याला बरोबर मापाचा पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकायचं आहे. वेलची पावडर आहे आणि हे आपलं ड्रायफ्रूट आहे. ड्रायफ्रूट आता मी सर्वच टाकते एकत्र. गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. फिरला सुटला पूर्ण, जास्त रेडी झाला असं समजलं. हे आता शायनिंग मारली आणि आता हे बघ पूर्ण ते जेली सारखं हलायला लागलं ते. हा म्हणजे त्याला चिटकतच नाही त्याला जास्त झालं. ते बघ घी पण बरोबर झाला. आपलं घी पण बरोबर त्या अंदाजाने. एखादा चमचा जास्त लागला तर लागला. आता आपला आता बरोबर झालाय. आता हे मी ताटात काढून घेते. ताटाला बघा तूप लावलाय. आता हे त्याच्यामध्ये ताटामध्ये ओतते. हे आता ताटामध्ये थापून ठेवले. आता तुम्हाला असे थापायचं नसेल ना ताटामध्ये तर तुम्ही डायरेक्ट आहे ना डब्यात नाही तर टोपात वगैरे असं काढू शकता डब्यामध्ये. मग आपला हलवा तयार होतो. आता हे आपल्याला थंड होईपर्यंत ठेवायचंय आणि तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते. 1-1.5 तास झाले इकडे थंड झाला असेल नाही. मी एक झोप काढली. झोपली तू? मी ताटामध्ये पसरून ठेवला आणि मी झोपली. तू इकडे झोपली आणि आमची दिल इकडे झोपली माझ्या जागेवरती. दिल नको हात नको लावायला. तर आता मी आता वड्या काढू काय कसे कापू? स्क्वेअर बॉक्स चौकोनी. हे बघ हे बघ. नाही लागत ना? नाही. अरे वा, होममेड फ्रेश ताजा गेहूं के दूध का हलवा. गव्हाच्या दुधापासून बनलेला हलवा आहे ना. आता तुला टेस्ट करायला देते. चला नवीन उघडा. हे बघा आमचे दिल दिसते तुम्हाला. दिल पण दिसते त्याला सर्विंग करताना. 4 घ्यायचे. 4 घे. चल 4 कशाला मग 5 घे. देवाला दाखवायची असली तर 5 दाखवायची वडी. इथे तुम्ही बघितली ना आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तुम्हाला हे सांगे किती दिवस राहतील मम्मी आपले? आपण गरम गरम खायचे झाल्यावर आणि 2 दिवस खाऊन झाले ना समजा आपल्याला जास्तच वाटले तर 4 दिवस फ्रीज मध्ये राहतील. त्याच्या पलीकडे नको ना. आता एवढी चांगली वस्तू आपण बनवली तर चांगली लगेच खायला ती बरी वाटते. फक्त खात राहणार मी. टेस्टिंग नाही सांगणार तुम्हाला मी आज. टेस्टिंग तुम्हाला पाहिजे असेल ना टेस्टिंग तर तुम्ही घरी करून बघा. मग तुम्हाला माहिती पडेल की याची लेवल काय आहे टेस्टिंग आणि याची चव काय लागते. याची चव एकदम भारी लागते. म्हणूनच हा असा हलवा महाग असतो ना. कारण याला बनवायला टाइम बघा किती लागतो. बनवा ठेवा त्यातलं दूध काढल्यानंतर त्याला सेपरेट करा नंतर त्याला ढवळायला किती टाइम. म्हणजे ह्याच्यात मेहनत किती आहे. मेहनत पण बोलतात ना मेहनतीचं फल भेटतो. तर ते मला फल भेटलंय. आता नाही सांगणार मी तुम्हाला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रेसिपी बनवा. ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गव्हाच्या पिठाच्या दुधाचा हलवा एकदम भारी झालं. एकदम भारी. चला मी तुम्हाला फिटनेस टिप पण देतो. समजा तुम्हाला लाईफ मध्ये म्हणजे डेली रुटीन मध्ये जर तुम्हाला कधी गोड खायला वाटलं ना तर 2 बेस्ट टायमिंग असतात गोड खाण्याचे. सर्वात पहिला बेस्ट टायमिंग असतो उठल्या त्यावेळी आपण स्वीट खाऊ शकतो. आणि दुसरा म्हणजे सर्वात बेस्ट टायमिंग आहे स्वीट खाण्यासाठी ते आहे एक्सरसाइजच्या नंतर. आता मी जेव्हा पण एक्सरसाइज करणार आहे ना त्यानंतर मी 5-6 पीस म्हणजे एवढे नाही खायचे असतात पण आता घरी बनले तर मी खाणारच. तर मी तुम्हाला 2 बेस्ट टायमिंग पण सांगितले आणि स्वीट तुम्ही असे खाऊ शकता.